शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण येत्या रविवारी जे प्रशिक्षण घेणार आहोत ते आपण पूर्ण प्रशिक्षण हे आपलं 9 ते 11 या वेळेमध्ये आपण थेरी घेणार आहोत आणि नंतरचे जे 2 तास आहे त्यानंतर आपण आपलं फार्म पूर्णपणे व्हिजिट, आपण आपल्या फार्मची रचना कशी केलेली आहे, आपली सेटलमेंट कशी आहे, त्यांना मेडिसिन वगैरे कोणकोणते ते आपण त्या थेरीमध्ये देणार आहोत. पण प्रॅक्टिकली तुम्हाला अजून काय करायला पाहिजे, कारण थिअरीमध्ये शिकण्यामध्ये आणि प्रॅक्टिकलमध्ये शिकण्यामध्ये बराचसा फरक असतो. त्याचप्रमाणे जे आपलं चिकन सेंटर आपल्या तालुक्यामध्ये चालू आहे त्याच्यावरती कसं प्रकारे काम चालतं की तुमच्या मालाची विक्री त्या ठिकाणी काय रेटने होते आणि कशाप्रकारे माल विकला जातो हे तुम्हाला लाईव्ह त्या ठिकाणी डेमो भेटणार आहे. मित्रांनो, मी तुमच्यासारखाच एक शेतकरी मुलगा आहे आणि सर्व काही सोडून मी शेतीमध्ये आलो आणि जेव्हा मला सुरुवातीला प्रॉब्लेम आले ते प्रॉब्लेम बाकीच्या शेतकऱ्यावर कसं होणं आणि आपला शेतकरी जो आहे तो खरंच जो त्याची मेहनत आहे त्याच्या मेहनतीचं त्याला फळ भेटावं म्हणून आपण हा यूट्यूब चॅनल स्टार्ट केलेला आहे. म्हणून आपण हे प्रशिक्षण आणि म्हणून आपण हे सर्व काही प्रचार प्रसार करत आहोत. कारण बरेचसे शेतकरी आणि मित्रांनो, हो, आपण फक्त त्यासाठी शेतकरी 100 रुपये फी ठेवलेली आहे. त्याचं कारण एवढंच आहे की आपण जो प्रशिक्षणासाठी गाळा घेतलेला आहे त्याचं मेंटेनन्स वगैरे त्याला जो खर्च आहे आपल्याला फक्त तो खर्च देण्यासाठी आपण 100 रुपये फी ठेवलेली आहे. आपण फी जास्त पण ठेवू शकलो असतो, परंतु आपला एकच महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे, कारण माझ्याकडे रोज शेतकरी यायचे आणि दादा मला पण प्रत्येक दिवस त्यांना वेळ देणं सर्वांना शक्य होत नव्हतं. त्यामुळे ही आयडिया डोक्यामध्ये आली आणि आठवड्यातून कुठेतरी एक दिवस आपलं त्यांना काढून द्यावा. त्याच्यामध्ये प्रॅक्टिकल आणि थिअरी म्हणजे सर्वांना जे काही समजायचे ते सोबत समजावं ह्यासाठी आपण हा प्रयत्न केलेला आहे. तर ज्यांना यायला भेटेल प्रॅक्टिकल त्यांना जास्त फायदेशीर आहे, कारण समक्ष पाहायला भेटेल. आणि ज्यांना यायला भेटणार नाही त्यांना आपण ग्रुपवरती तर आपले सर्व व्हिडिओ जे प्रॅक्टिकलचे व्हिडिओ, थिअरीचे व्हिडिओ, सर्व काही व्हिडिओ येणार आहेत.